कार्तिक मासिक पाळी स्वच्छता दिनाचा औचित्य साधून पनवेल मधील नेरे गावात स्वर्गीय नारायण लक्ष्मण तांबोळी सामाजिक संस्थेच्या वतीने व नेरे गावचे सुपुत्र व समाजसेवक योगेश तांबोळी व त्यांच्या पत्नी डायडम लेगसी पारितोषिक विजेत्या व नारायण लक्ष्मण तांबोळी सामाजिक संस्था नेरे व मासिक सत्य ब्रँड अँबेसेडर हर्षला तांबोळी यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत सॅनिटरी पॅड व रक्तातील हिमोग्लोबिन व रक्तगट तपासणी तसेच मोफत वैद्यकीय तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये महिलांना मासिक पाळी संदर्भात जनजागृती करत मार्गदर्शन केले. या शिबिराचा अनेक महिलांनी लाभ घेतला, त्याचबरोबर वैद्यकीय तपासण्या करण्यात आल्या. महिलांसाठी 5 क्लिनिकची सुविधा व लॅबोरेटरीची सुविधा करण्यात आली. यावेळी मासिक सत्य ब्रँड अँबेसेडर हर्षला तांबोळी यांनी महिलांना मोफत सॅनिटरी पॅडचे वाटप केले. यावेळी राष्ट्रवादीच्या महाराष्ट्र प्रदेश महिला सरचिटणीस भावना घाणेकर, पनवेल महानगरपालिका विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, जयम म्हात्रे, चित्रलेखा पाटील, नेरे ग्रामपंचायत सरपंच राजश्री म्हस्कर, नेहा पाटील, ममता म्हात्रे, दर्शन ठाकूर, रसिका पाटील व सुरेखा पुणेकर आदी मान्यवर संस्थेचे पदाधिकारी व विविध संस्थेतील पदाधिकारी उपस्थित होते. आज 28 मे आज मासिक पाळी स्वच्छता दिन जागतिक दिन हा खरंतर संपूर्ण जगामध्ये साजरा होत असताना आज इकडे तांबोळी कुटुंबाने आज इथे कार्यक्रम ठेवला. आमचे कार्यकर्ते दर्शन ठाकूर यांनी मला इथे बोलवलं. खरंतर मला इथे आल्यानंतर खूप आनंद झाला. खरंतर इथे महिलांची उपस्थिती असताना पुरुषसुद्धा समोर बसलेले संपूर्ण महिला पुढे बसलेल्या स्टेजवर महिलांना 50% आरक्षण आहे आणि महिला पुढे समोर स्टेजवर असून पुरुष सगळे पुढे खाली बसलेले होते. खरं तर मला असं म्हणायचं आहे की मासिक पाळी हा नैसर्गिक आजार म्हणजे जसं सर्दी खोकला असतं तसंच एक मासिक पाळी आहे. तर ते काय फार असं म्हणजे त्याला अंडरलाईन करण्याची काही गरज नाही आहे. खरं तर आज पण समाजामध्ये एक साईडला समाज प्रगतशील होत असताना खरं तर मासिक पाळीसाठी आज बघत असाल आपण समाजामध्ये महिलांना आजार गुप्तांगाच्या कॅन्सर वगैरे जे आहेत ते अजूनपर्यंत होत आहेत. तर याचे सुट्ट्या कुठेतरी जनजागृती झाली पाहिजे. तर आज हा जो काही सुप्त उपक्रम या ठिकाणी नेऱ्याला राबवला ह्याचं मनापासून मी कौतुक करते आणि अभिनंदन करते आणि या ठिकाणी मला बोलवलं यासुद्धा तांबोळी कुटुंबाचे मनापासून आभार मानते. आज हा कार्यक्रम इथे अटेंड करताना अतिशय आनंद झाला की त्यांनी एक पाऊल पुढे घेऊन ही जनजागृतीचा कार्यक्रम केला. त्याच्यात भाषणं झाली, त्यांनी मेडिकल चेकअप पण ठेवला प्लस पॅड वाटप पण ठेवला. मला वाटतं असेच कार्यक्रम घेत घेत समाज प्रगत होऊ शकतो आणि एक एक पाऊल पुढे जाऊ शकतो. आणि हा जो एक टॅबू आहे की मासिक पाळीबद्दलचा आजही कितीही म्हटलं तरी ग्रामीण भागात एक पद्धतीचा टॅबू आहे की बापरे आपण बोलायचं कसं. आपण आज एवढं ओपनली बोलू शकतो, आज एवढा मोकळेपणाने, म्हणजे मी पण कधी भाषण नव्हतं केलं, एवढी पुरुष मंडळी समोर बसली होती. या संस्थेचं आणि हर्षला जायचं विशेष करून करावं तितकं कौतुक. प्रथम मी जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिनानिमित्त मी सगळ्या महिला भगिनींना शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना ह्या शुभेच्छा नुसत्या न देता आज तांबोळी कुटुंबियांनी नेरे गावामध्ये चक्क मला वाटतं इकडच्या सगळ्या गावातील आदिवासी वाडे पाडे सगळे असतील या सगळ्या महिलांना बोलावून जे आज सन्मानित केलं आणि मासिक पाळीच्या बद्दल ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या इथे सांगण्याचं काम केलं आणि त्याच्या त्या दर्जाचे डॉक्टर देखील इथे बोलवले आहेत. मग दिल्लीवरून आलेले आहेत, पनवेल आणि इतर ठिकाणून आलेले आहेत. तर खरोखर मी या हर्षलाताई तांबोळी आणि योगेश दादा तांबोळी यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण अशा प्रकारचा हा कार्यक्रम घेतला आहे आणि महिलांमध्ये एक जनजागृती करण्याचं एक काम आपण केलं आहे.
तर हे काम सोपं नाही आहे आणि ते सोपं करण्यासाठी आपण मदत करताय, तर नक्कीच पुढील काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी त्यांना मदत लागेल, कुठेही काही लागेल, तर मी नक्कीच त्यांच्या सोबत मदतीला असेल। आज 28 मई है वर्ल्ड मेंस्ट्रुअल हाइजीन डे, और इससे बेहतर कोई और दिन नहीं हो सकता था जब हम यहाँ पे सभी लोग सोसाइटी का एक चेंज एम्बेसडर कहलाएंगे, हम सब, आप लोग, हम लोग और जितने भी हमारे आज यहाँ गेस्ट रहे हैं जिन्होंने भी बातें की और अवेयरनेस क्रिएट करने की कोशिश की। तो एज अ सोसाइटी चेंज एम्बेसडर ये बहुत अच्छा प्रोग्राम रहा है, और हर्षला तंबोली को और योगेश को मैं बहुत कंग्रेचुलेट करना चाहूँगी। मिसेज इंडिया लेगेसी ब्यूटी विद पर्पस और पीपल्स चॉइस का अवार्ड इसीलिए उनको आई थिंक मिला था, और ये आज प्रूव हो गया है कि इतना सपोर्ट इतना प्यार उनको यहाँ पे मिलता है लोगों से, और वो बहुत मैंने देखा कि कितना चाहते हैं लोग, और एक इंस्पिरेशन है महिला के लिए। और जैसे कि कहते हैं कि हमने जैसे बात करी थी अभी स्टेज पे कि महिला घर बांध कर रखती है और वो सबका ख्याल रखती है, अपने हस्बैंड का, अपने इन लॉज का, अपने बच्चों का, लेकिन जब उसकी बारी आती है तो बहुत कम लोग होते हैं कि जो जाकर पूछते हैं कि आपकी तबीयत कैसी है, आपकी सेहत कैसी है। तो हर्षला बहुत अच्छा काम कर रही है, यही एक इंस्पिरेशन मिलती है देखकर कि औरतों के लिए आवाज़ उठाने वाले आज हम लोग सब यहाँ पर खड़े हुए हैं, सिर्फ अवेयरनेस क्रिएट नहीं कर रहे हैं उसके साथ साथ एक विमेन हुड को भी सेलिब्रेट कर रहे हैं, और विमेन एम्पावरमेंट जिसे कहते हैं, नारी सशक्तिकरण का भी एग्जाम्पल है बहुत बड़ा। तो मैं बहुत खुश हूँ और बहुत बहुत बधाई पूरी टीम को, और मासिक सत्या का जन्म इसी सोच के साथ हुआ था 5 साल पहले, और ये बहुत खूबसूरत जो कार्यक्रम आयोजित किया गया है, और इसका जो भी सब लोगों ने जितना भी सम्मान आज सब यहाँ पर दिया है मासिक सत्या को, और सब लोग जितने भी डॉक्टर रुजला महाजन हैं और जितने भी हमारे गेस्ट थे, अतिथि थे, तो उन सबका धन्यवाद। खरंतर आज मेनस्ट्रल हायजेनिक डे म्हणून आज आपण सेलिब्रेट करतो आहे, किंवा त्याची शुभेच्छा देते मी। 28 मे असं याच्यासाठी आपण चॉईस केलं की 28 दिवसानंतर मेनस्ट्रल पिरियड जो येतो त्यासाठी हा 28 मे म्हणून आपण तो पकडला गेला आहे। खरं तर हर्षला तांबोळीचं मी खूप अभिनंदन करेन की मी छान विषय घेतला आहे, ती मिसेस इंडिया जी झाली त्याच्यावर कॉज फॉर अ पर्पज म्हणजे जी झालेली त्याच्यासाठी तिने जी आता काम करायचं सुरुवात केली अतिशय खूप चांगला विषय निवडला गेला गेला। आपण हा विषय खरं तर बोलत नाही समाजापुढे किंवा सगळ्यांसमोर बोलत नाही, पण आज हा विषय तिने घेऊन इतकं छान संदेश किंवा अवेअरनेस सोसायटीसमोर निर्माण केला ह्याच्यासाठी मी तिचं अभिनंदन करते। नमस्कार, मी मिसेस हर्षला योगेश तांबोळी, मी मिसेस इंडिया लेगसी ब्युटी विथ पर्पज आणि पीपल चॉईस हे दोन अवॉर्ड जेव्हा जिंकून आली त्यानंतर मासिक सत्तेची मी ब्रँड अँबॅसिडर पण झाली, त्यातूनच मला अजून म्हणजे त्याच्या अगोदरही मी काम करत होती की हायजीनवरती मासिक पाळीमध्ये काम कसं म्हणजे अवेअरनेस कसा करायचा असतो, मासिक पाळीमध्ये तुम्ही जे सॅनिटरी पॅड कसं वापरतात ते वापरल्यानंतर ते कुठे यूज अँड थ्रो म्हणजे कसं फेकून द्यायचं किंवा जाळून टाकायचं याबद्दलही जो अवेअरनेस असतो तो मी महिलांना ठिकठिकाणी जाऊन ग्रामीण भागातही जाऊन शिकवला। त्याचप्रमाणे मी आता आवाहन केलेलं होतं की या जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिनानिमित्त तुम्ही इथे यायचं आहे, आपल्याला मी सॅनिटरी पॅड्स त्याचं वाटप करणारे आणि जी हेल्थ चेकअप होणार आहे तुमच्यासाठी, तर त्यासाठी मी घरोघरी जाऊन गावागावांमध्ये पण महिलांना उपस्थिती दाखवण्यासाठी सांगितलेली। त्याचप्रमाणे महिला आल्या, अनेक आपले मान्यवर आले, त्यांनी त्यांच्या जी त्यांची बाजू मांडली आणि त्यांनी सांगितले हा पक्षाचा कार्यक्रम नसून हा महिलांचा जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिन होता, त्याच्याबद्दल जे त्यांनी भाषण केलं, जे लोकांना सांगितलं की कसं वागायचं असं कसं नाही, त्याच्याबद्दल मी सगळ्यांना